नमस्कार, पेबल्स किचनमध्ये आपलं स्वागत आहे। भेंडीची भाजी आज थोडीशी आपण वेगळ्या पद्धतीत करून बघणार आहोत। भेंडी मसाला। चला तर भेंडी मसाला ही भाजी कशी करायची ती पाहूया। त्यासाठी लागणारे साहित्य आहे अख्खी भेंडी, हिंग, जिरा, लाल मिरचीची पावडर, हळद, ही जी पेस्ट आपण बघतोय त्याच्यात टोमॅटो, हिरवी मिरची आणि आलं यांचं मिश्रण म्हणजे ही पेस्ट आहे, बडीशेपाची पावडर, धने जिरे पावडर, गरम मसाला, मीठ, तेल। भेंडीला आपण मधोमध चिरून घेऊया, पूर्ण कापायचं नाहीये, बरोबर मधोमध चिरून घेऊया, त्यामुळे मसाला आतमध्ये जाण्यास मदत होईल। कढई आपण गरम करायला ठेवलेली आहे, त्यावर आपण तेल घालतोय। भेंडी फ्राय करण्यासाठी आपण तेल घातलंय, त्यामध्ये आपण भेंडी फ्राय करून घेऊया खरपूस होईस्तोवर। आपली भेंडी फ्राय झाली आहे, एका ताटलीमध्ये काढून घेऊया। गॅस मंद आचेवर ठेवून आपण त्यामध्ये जिरं, हिंग, धने जिरे पावडर, बडीशेपाची पावडर, हळद, लाल तिखट, तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखटाचा वापर करू शकता। टोमॅटो, लाल मिरची, हिरवी मिरची, लसूण आणि आल्याची पेस्ट आपण त्यामध्ये घालून मिक्स करूया। त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालतोय आणि गरम मसाला। भेंडी मसाल्याची ग्रेव्ही आपली तयार आहे, त्यामधून तेलही निघतंय। त्यामध्ये आता आपण फ्राय केलेली भेंडी घालणार आहोत। मसाला पूर्णपणे त्यात जाईल असं बघूया। तर 3 ते 4 मिनिटं आपण शिजायला ठेवणार आहोत। तुम्ही बघितलं तर लक्षात येईल की भेंडी मध्ये पूर्णपणे तो मसाला गेलेला आहे। आपली भेंडी मसाला तयार आहे। ही आपली तयार झालेली भेंडी मसाला आपण पोळी, रोटी, राईस बरोबरही खाऊ शकतो। आत्ताच आपण भेंडी मसाला पाहिला, घरी वेगळी भाजी म्हणून जरूर करून पहा। आणि हो, व्हिडिओ आमचा शेअर करा, लाईक करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा। व्हिडिओच्या बाजूला बेल आयकॉन आहे, तो प्रेस करायला मात्र विसरू नका। असंच आपण पुन्हा भेटत राहू नवीन रेसिपींसह। तोपर्यंत बाय।